लहानपणापासून वाढवते. तसंच आपल्याला जर आई वडील जो आपल्याला शिकवण देते ती शिकवण आपण पुढे चालवत राहतो, तसंच आपल्या या प्राण्यांचा सुद्धा आहे. आपण माया लावली तर त्या मायानुसार जो छंद त्यांना असेल, एखादा शेतकरी झाला, शेतकऱ्यांमध्ये कोणी बैलगाडीला झुकतो बैल, कोणी नांगराला झुकतो, तर कोणी शर्तीला झुकतो. मग ते प्रत्येकाची शिकवण असते. जास्त काय बोलत नाही भाऊ मी. जय जय महाराष्ट्र. नमस्कार. जगदीश दगडे तुमचं बघत असतो नेहमी, ऐकत असतो तुमच्यावर. महाराष्ट्र